भाग्यवान खुसाचे कृपे निवार आमका आमच्या देवा आमच्या आमच्या दुश्मनांतून दुश्मनांचं बापाचे बापाची पुताचे आणि पवित्र पवित्र आत्म्याचे आत्म्याचे आमेन. नावे आमेन. सर्गाचे राणी उल्हास पाव हालेलुया कित्या हालेलुया जाकात फवजल्ले हालेलुया हालेलुया तो आपने संगल्ले बरी जीवन सला हालेलुया हालेलुया आमापसो देवा लागी माग हालेलुया हालेलुया संतोष आणि उल्हास पाव अंकुआरी मरिये हालेलुया हालेलुया कित्याक सोमी खरंच जीवन झाला हालेलुया हालेलुया भाग्या ये देवा तुझ्या माझ्या पुता देवा, आमच्या तुझ्या सोनिया पुता, जेसू तुझ्या ख्रिस्ताच्या पुता, जीवनपणावरी संसार संतोष संतोष तुवे दया दया केली केली. ताचे ताचे माये माये अंकुआरी मरिया ससनाचे जीवेचे जीवेचे संतोष आमका लाभास त्यास ख्रिस्त आमच्या सम्यावरी पावता महिमा बापा आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या देवा गेल्या भडव्या तुझ्या रक्तच्या दयेत म्हाका दिला तुझे तबेत म्हजी मोत सोडाय आपका राग संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ बडव्या सामिलेली आमच्या जुजात आमका समाज संसाराच्या खोटापणाचे आणि पासांचे गाडये तुम्ही देवतांका फरमावले बरतन आणि तो ये सर्गावयल्या फौजींच्या क्वारा आत्मे विबाडो संसारार विस्तारल्या सैताना आणि त्याच्या हैराकोटात देवाचे पदवेन येवकडाला आमेन. शासनाचा विषय दितांका निरंतर प्रकाश त्यांचे संपत्ती समाधाने आमेन. सत्मंतान देवा सर्वपदविदार बापा सर्गा स्तुती विचार आणि जेसू ख्रिस्ता त्याचे क्लास सम्या तो पवित्र मानता पवित्र कांचे बक्षण पुढचे जीवन आणि आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी खुशी जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या हे गडीभर आमचे दोळे आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवर्या या सोमवारच्या दिवसा आमचे समर्पण त्या सम्या कर्या आमकां संपूर्ण तरान या सकाळीच्या वेळा त्या सम्याच्या हातान समर्पण देऊया. Let's surrender ourselves completely into his hands. This coming 35 minutes we are in his presence.
all that belongs to us, all that matters to us, all that is affecting us in this 40 minutes. And through this 40 minutes, this whole day, He will take control. सगळ्या दिसा आमका संबंध जाल्ले, आमका इफेक्ट करता ते, आमका जे आमच्या जिवितान बदलावन हाडटा सांगता, आमच्या जिवितान समस्या हांगल, सगळे त्या सम्याक समर्पण दिवया. तो आज आमका हर एकल्याक आशीर्वादांनी भरत. बघ, ताणे आमका आशीर्वादित करचे खातीर आमका पयला. त्या सोम्यान आमका आशीर्वादित करचे खातीरच पयला. आशीर्वादित करचे खातीरच पयला. त्या देखून आम्ही त्या सोम्याक हरका देवया. आम्ही त्या देवाक हरका देवया. Second Timothy chapter 1:9. देवान आमची सडवण केली आणि आमकां पवित्र जावंका पोळणे दिले, आमच्या करण्यांक लागून नाही, बगर आपणे केल्ले मांडवळे आणि कृपे खातीर. आम्ही कितेंय व्हडले सदन केला, आम्ही कितें सॅक्रिफायस केला, आम्ही कितें मागणे केला, त्या देखून नाही. देवान आमची सडवण केली, आमचेर तो दयाळ जालो, आमचेर तो काकुळदार जालो. ती ताची मांडावळ, ताची काकुळ, तो काकुळदार त्या देखून. Second Timothy 1:10. ही कृपा वेळा काळा पूर्वीच ख्रिस्ता जेजू मरिफात ताणे आमकां दिल्ली. ही कृपा वेळा काळा पूर्वीच ख्रिस्ता जेजू मरिफात ताणे आमकां दिल्ली. ताणे आमकां बापान आमकां वेळा काळा पूर्वीच ही कृपा आमकां दिल्ली. First Timothy 1:17. सासनाच्या रायाक अमर, अदृश्य आणि एकल्याच देवाक जाव मान आणि महिमा सदा सर्वदा. सासनाच्या रायाक अमर, अदृश्य आणि एकल्याच देवाक जाव मान आणि महिमा सासनाच्या ससन्याक. आमेन, आमेन, आमेन. सांगा त्या म्हणा, आमचे माईक अनम्यूट करूया. सांगा त्या म्हणा, त्या सम्याची, त्या देवाची आमचेर कृपा वयर कृपा उतरल्या त्या देवाची आम्ही स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. शरला बरा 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 बरा. हालेलुया, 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 हालेलुया. मससनी जळले, जांपुरते जळले, दूध आणि किनासली जळले, पर्यासले जळले, खत असले, जांपुर
वापरो. आज भेटे तुवें चक्क पळयल्यार कंप्लीट तरान तुका गुण केला. तुका जळचे सेन्सेशन आतांच्या मसल्सांनी असले कंप्लीटली गुण जाल्या. जेजूच्या पवित्र नामात. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 ria. Rudi, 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 rudi. Shalala bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Ishira la bara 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 di bara di bara di bara di bara di bara di. All rises for a moment. दोन्ही हात आमच्या काळजाचे दौऱ्या आमच्या दोळ्यात आमच्या या सुम्याच्या दैवी खासदारपणान बकरूया. Let's feel the presence of the Lord in our midst. Let's feel His presence. Let's feel His presence. The Lord is coming to you. जेजू तुझे लागी येते असा. जेजू तुझे लागी येते असा. तुझे एकसूरपणान तुझे लागी येते असा. त्या जेजूचो मोगान बघ. तुका मोग दिजय म्हणूनच जेजू आयला. तुका मोगान भरसय म्हणून जेजू आयला. He has come to fill you, fill your heart with His love. With His love. Experience His love. Call on His name. Tell Him, Lord, until now, my empty heart was searching for the love in this world. आता मुझे काय सुधर असले मगाक या संसारात. Now I know it's you, Lord, who is full of love. The Lord is full of His love. The Lord, in the fullness of His love, coming to you. Coming to you. Rina, He is coming to you in the fullness of His love. The fullness of His love. He is touching your heart. तो तुका स्पर्श करता है. स्पर्श करते. जेनिफर, तो तुझे खाली स्पर्श करता. स्पर्श करता. Give to Him. Give your heart to Him.
Give your heart to Him. Give your heart to Him. Give your heart to Him. Benedicta, give your heart to Him. Give your heart to Him. Arun, give your heart to Him. Give your heart to Him. Silvina, give your heart to Him. तुझे काळीच टाका दे. तुझे काळीच टाका दे. Acts 13:26. मुजा भावानो, अब्राहमाचे संततीच्यानो आणि तुम्ही देवाचे विरांतीन सलतल्यानो हो बाच्यावसो संदेश आमकांस देवान पटेला. आमकांस देवान पटेला. ह्यो बाच्यावसो संदेश आमकांस देवान पटेला. कसलो संदेश तो? Acts 2:21. तेदवा सोम्याचे नाव उलो मारतल्या हरी एकल्याक सडवण मेळतली. सोम्याचे नाव उलो मारतल्या हर एकल्याक सडवण मेळतली. तर सोम्याचे नाव उलो मारतल्या हर एकल्याक सडवण मेळतली. सोम्याचे नाव उलो मारतल्या हर एकल्याक त्यांच्या ते गुण कची सकत गुण जाऊची सकत अनुभव जातले. सोम्याचे नाव उल मरतल्या हरियेतल्या ते तसो मोग अनुभव जातलो. अनुभव जातलो. रोमन्स 10:8 पवित्र पुस्तक म्हणता देवाचे उत्तर तुझे लागी असा, तुझ्या वंटार असा आणि तुझ्या काळजात असा. देवाचे उत्तर तुझे लागी असा, तुझ्या वंटार असा आणि तुझ्या काळजात असा. आणि हेच आम्ही प्रगट करताव ते उत्तर. आम्ही प्रगट करताव ते उत्तर. हेच आम्ही प्रगट करताव ते उत्तर. ते उत्तर जेजूसमी म्हूण तुझ्या ओंटांनी तू प्रगट उसाशे जाल्यार आणि देवान ताका मेल्ल्यांतलो उठयलो म्हूण तुझ्या काळजान सत मानशी जाल्यार तुका सडवण मेळटली. तुका सडवण मेळटली. तुका सडवण मेळटली. बस तुका आणि म्हाका सडवण दी जाय म्हणून ये नाव दिला. तुका आणि म्हाका सडवण मेळ जाय म्हणून हे नाव म्हणे दिला. मी दिला. आम्ही हरियेकल्यान सडवण भोगे जाय. आम्ही हरियेकल्यानी आम्ही दळदीरपणान जिवन जाऊ. आम्ही सदांच रडोन जिवन जाऊ. दुःखान जिवन जाऊ. आज त्या देखून आज ते जेजू म्हणले नाव आमकां दिला. त्या देखून त्या देवाक आम्ही अर्का देवया. त्या देवाक आम्ही महिमा दिया. त्या सोम्याक आम्ही स्तुती करया. आराधन तुका जेजू. महिमा तुका जेजू. स्तुती तुका जेजू. जय जय तुका जेजू. निभा तुका जेजू. हालेलुया. हालेलुया. रिया शिया रला bara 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 di bara di bara di di. Thank you Jesus. Thank you Jesus. सांगा त्या मॅडम हे उत्तर 3 पटी घट्ट तळान क्लेम करूया.
Isaiah 58:11 सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो सुके करडे भुंय तुमका दोदोशी करतलो तुमचे कुडी घटाय दितलो तुम्ही एका शिंपले बागेसारखे जातल्या सुकोनसले जरीसारखे Isaiah 58:11 सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो सुके करडे भुंय तुमका दोदोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो एका शिंपले बागेसारखे जातला Isaiah 58:11 सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो करडे भुंय तुमका दोदोशी करतलो आणि तुमचे कुडी एका शिंपले बागेसारखे जातला सुकोनसले जरीसारखे आज देवाचे उत्तर आमका प्रॉमिस करता सर्वेस्पर आमका सदांच वाट दाखयता every day he will show you the way हर एक दिसा आणि तो वाट जावन आसा जेजू देवाचे उतर सांगता जेजून सांगले हांवच वाट सत आणि जिवीत हांवच वाट बापा लागी वेची वाट हांवच सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो आज सुखी धाड आमच्या जिवितान पडल्या जावंक बरो आज आमच्या कुडीक घटाय तो दिता सुक्या धाडेंतल्यान सोलोंकी आज आमच्या कुडीक घटाय तो दिता आमच्या कुडीक घटाय आज ताच्या उतराप्रमाणे सोलो आज आईचो या समोरचो दीस सोलोन व्हरून आज ताचे उतर जेजूस सोमी उतर आज आमकां घटाय दिता जेजूस सोमी म्हूण आमी आमच्या ओंठांनी उसारतना देवसारान आमच्या जिवितांत बंद केली धरली वाट आज तो सोमी उक्ते करता परत 3 पटी हे उतर सांगात म्हणून घट्टपणान क्लेम करूया Isaiah 58:11 सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो सुके करडे भुंय तुमका दोदोशी करतलो आणि तुमचे कुडीक घटाय दितलो एका शिंपले बागेसारखे जातल्या सुकोनसले जरीसारखे 58:11 सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो सुके करडे दोदोशी करतलो तुमचे कुडीक घटाय दितलो एका शिंपले बागेसारखे जातल्या सुकोनसले जरीसारखे Isaiah 58:11 सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो सुके करडे भुंय तुमका दोदोशी करतलो आणि तुमचे कुडीक घटाय दितलो शिंपले बागेसारखे जातल्या सुकोनसले जरीसारखे मान बरी कुरपेन बदले सुमी तुझे सगळे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Jeremiah 1:19 ती सगळी तुझे विरोध सुस्तले पूण तुजेर केदीस जैत वरचिनात आज आमचे विरोध जुस्तात ती कोण आज आमचे विरोध दाट मारतात ती कोण ती जाऊनच आमची अस्खत काय आमचे विरोध जुस्ता आणि आम्ही त्या अस्खत काय विरोध जुस्ता त्या देखून देवाचे उतर म्हणता आज त्या सत्य विरोध सुजो जायत आज देवान आमका एक तलवार दिला एक हातेर आमकां दिला ते हातेर घेऊन सुचते आज भायल्या दुश्मनाच्या विरोध नाही आज झूज आमच्या भितरच चलोन आसा आमच्या भितरच ते झूज चलोन आसा सा पाऊल म्हणता मुझे भितर तो एक कांटो आसा मुझे भितर आज
त्या सत्य विरोध झुजो आमच्या विरोध झुजताना दिसते सकत आमच्या कुडीची अस्कत काय, आमची अस्कत काय, आमचे उणेपण. त्या देखून देवाचे उदर सांगता एफेशियन्स 6:17 बाचावेचे देणे तुमचे शिरस्त्राण म्हणून घेया, पवित्र आत्मोदिता ते देणे म्हणजे देवाचे उत्तर जाऊ तुमची तलवार, देवाचे उत्तर जाऊ तुमची तलवार, देवाचे उत्तर आज या हर एका अस्कत काय विरोध झुजोंक देवाचे उत्तर जाऊन दी आमची खातीर आमचे तलवार आज विशेष रान हे उत्तर घेऊन आम्ही मुखार सरया. आज आमचे विरोध जोस्तल्या आमच्या अस्कत काय वयर आम्ही जैत वरू माग्या सांगता म्हणून हे उत्तर 3 पटी घट्टता क्लेम करूया. जेरेमिया 1:19 ती सगळी तुझे विरोध जोस्तले उसके दिन ईश्वर दई तोर्चेना क्या तुकानी वारो भाव तुझे सवयासा उलेता जेरेमिया 1:19 सगळी तुझे विरोध जोस्तले तुझे जैत क्या वरचिना तुकानी वारो भाव आम्ही वारू भाव तुझे सवयासा उलेता तो सर्वेश्वर. जेरेमिया 1:19 ती सगळी तुझे विरोध जोस्तले तुझे जैत वरचिना इता तुकानी वारो भाव तुझे सवयासा इता तो सर्वेश्वर. नमान मरिये कृपेन भरले सुमतिय सुवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. फिरणाची करता आणि आमच्या मग्नाच्या वेळार मग आम्ही कितले जण आज काम नसताना कष्ट नसतात या आताच्या सिच्युएशनात कितल्या जणांचे काम केल्यात, कितल्या जणांचे काम विचार असा आणि की सिच्युएशन अनस्टेबल असा. मग आमची सरा कितले जण निराशपणात असतात, कंगाल जाल्यान, निराश जाल्यान, कितल्या जणांचो भवाट दंडळते असा. आज विशेष जणां मागया कितले जण विजा ट्राय कन थकोन गेल्यान, बेजार आयन आसात, जातागी जायनागी, मायग्रेशन जातागी जायनागी, खंयच्या एजंटाकडे गेल्यारी आज चीट करते असतात. देवा आज तुझी मांडावळ मुज्या जिवितान किते चुकती कर, आज चुकती कर. आज ज्या कोणाच्या हातात मुझी सीवी दिल्या, ज्या कोणाच्या कंपनीत मुझी सीवी दिल्या, आज ती सीवी तुझ्या हातान तावन त्या ऑफिसा पावन दे. तुझ्या मुखांतर त्या कंपनीत म्हाका कॉल येवन दी. तुझ्या मुखांतर तुका जाऊ सर्व महिमा, सर्व स्तुती, सर्व वंदन, सर्व आराधन ससनाच्या ससनाक. इतले जण फायनान्शियल प्रॉब्लेम असतात, कोडले पैसे उरनात, नष्ट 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 समजात समर्पण दिव्या सांगता म्हणून येऊ 3 पटी क्लेम करूया. जॉब 42:2 सगळे करून आणि तुका असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42:2 सगळे करून आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42:2 सगळे करून आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आता जाल्यार आम्ही सगळे दिंबेर पडया, दुनी हात वयर उभारया. माग्या परत एक पटी येसू तर क्लेम कर. कितली जण लीगल इश्यूज कष्ट नसत, एम्प्लॉयरान समस्या केल्या, ट्रॅव्हल बॅन गेला, ॲब्स्कॉन्डिंग केस केल्या, कोरोनातले सुख बरोन घाल केस केल्या, आज एम्प्लॉयर ट्रॅप करनसा
तरी हात वयर बऱ्या त्या एम्प्लॉयराक आमच्या दोळ्या मुखार हाडया. ताच्या बोगलेन जेजू उभं रावल्लो पळया. आज त्या एम्प्लॉयराक जेजूच्या नावान बक्षिया. जावंक पुरो ताणें चीट केला, जावंक पुरो ताणें पयशे दिवनात, जावंक पुरो ताणें तुका कामांतान काडला, सांगोकूच ना तुजी विजा कट केल्या, कामांतान काडला. दुसऱ्या एकल्याक रेकमेंडेशनाच्या कामाक हाडला आनी तुका कामांतान काडला. आज तूं निराशपणांत आसाय. आज देवान तुजे खातीर बरी मांडावळ करून दवरल्या, बरी मांडावळ. आज तुवें ताच्या हजरपणान बसूं जाय, ती ताची बरी मांडावळ. आज मुशेर ताणें तुका राखला न्ही गी, ताची बरी मांडावळ न्ही गी, बरी मांडावळ. सांग, जेजूच्या नांवान हांव बक्षिता, जेजूच्या नांवान हांव बक्षिता. जेजूच्या नांवान तुजेर आशीर्वाद देवान येवं दी, आशीर्वाद देवान येवं दी. तुका म्हाका कांयच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. तुका सगळें करूंक शकता. आशीर्वाद, तुका कांयच आशीर्वाद असाध्य देवान, नाही म्हणून हांव जाणा. तुका सगळें करूंक शकता. आशीर्वाद देवान येवं दी. आमी आशीर्वादां वांटची भुरगीं, आशीर्वादां. आज या बक्षण्याद्वारे आशीर्वादां उक्ते जावं दीत, उक्ते जावं दीत. In the name of Jesus, in the name of Jesus, Jesus. कितल्या जाणांचे वाटो ब्लॉक जाल्यात. कोण IELTS, OET एक्झाम्स बरयते आसात, अटेंड करते आसात, जाय जाल्ले स्कोर मेळटेत ना. रीण फारीक करूंक जातात ना. काही पळयल्यार ब्लॉक्स भुरग्यांच्या देण्या पासून मागून आसात. घोव बैला दोगांय हाताक हात धरा, दोनी हात वयर उबा राहा. त्या सुम्याक कासार जालें कितें आसना, त्या सुम्याक कासार जालें कितें आसना. चेस्ट इन्फेक्शन, विंगड पिडा सुम्याच्या समर्पण दी. नी पेन जेजूच्या हातान समर्पण दी. कुटुंबांत भुरगीं तदला सीक पडटात, सुम्याच्या हातान समर्पण दिवया. कितल्या जाणांच्या कुटुंबांनी युवा जाणां सैरीक फिक्स जातात ना, तांच्या जिवितांत वाटूक ते जावं दे, वाटूक ते जावं दे. कितली भुरगीं आज आवय बापायन सांगलें आयकनात, काजर जावंक तयार नात. तांचे पसंदच्या एका चेड्याक, एका चेडवाक हाडून आज आवय बापायक पसंद ना. सुम्याच्या हातान समर्पण दिवया. आज पवित्र आत्म्यान भरोवन दीत ते भुरगीं. पवित्र आत्मो तांकां सारकें आसा तें दाखोवन दिवन दी. जॉन 16:13 स्वताचो पवित्रत्व तुमचेर आयिल्ल्या वेळा तो तुमकां संपूर्ण दाखोवन पवित्र. मागे विशेष तरान कितल्या जाणांनी आमचे कडेन मागोवंक सांगला. आमच्या मागण्याची गरज आसा. रस्त्यार वाऱ्यार उदकार पॉयंट करतात, पिडे आसता, कितले जाणां सर्जरी आसा, कितल्याची इंटरव्यू आसा. आमच्या पवित्र सभेक बोबो घेवन पाप सेवा सगळ्या बिस्पांक खाडीला याजकी बावन दरबणी सगळ्या लायकांक, सगळ्या मिशनरी सेमिनारी शिकतल्या हर एका ब्रदर्सांक, दियाकोनाक, नोविशिएट करता आसल्या सिस्टरांक ह्या दिसांनी वर्तीची तयारी करनासतात. कितली जाणां भुरगीं कुमगाराक फर्स्ट कम्युनियनाक तयार करनासतात. कितली जाणां युवा जाणां
ख्रिसमास तयार करण्यासाठी त्यांच्यापासून माग्या पवित्र आत्म्यातीन भरून देत सोम्या खातीर करचे सगळे काम पवित्र आत्म्यान प्रेरित जाल्ले जाऊन दे. पवित्र आत्म्यान प्रेरित जाल्ले जाऊन दे. तसेच आमच्या या मागण्याचं मतेपासून आमचे राष्ट्र आम्ही असो जागो आम्ही आजचे राष्ट्र आशीर्वादित जाणे माग्या सांगा त्यामुळे दोन्ही हात विरोबान येवता 3 पटी क्लेम करूया. जॉब 42:2 तू सगळे करून सकताय काही साध्य नाही म्हणून साध्य नाही म्हणून जॉब 42 तू सगळे करू सगळे करू शकता काही साध्य काही म्हणून साध्य नाही म्हणून काही सगळे करून साध्य नाही सकता म्हणून आणि तुका काही साध्य नाही म्हणून समान मध्ये पेन भरले समे तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो मगिवंती मरिया देवाची माया विनंती हालेलुया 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 रिया शियारा let's all unmute our mic and praise and worship Ili Tiara la bara di bara shira la bara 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 di bara di bara di bara di bara di bara di bara Dian mascarenas hallelujah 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 Rosemary de Souza Ara Alba Sinela Anita Shanti de Sa Rita da Mera Fernandes Nima de Souza Rankin Montero Diana Fernandes Maisi de Souza hallelujah Alonso Fernandes hallelujah Kavita de Souza hallelujah hallelujah Lily Furtado Hallelujah, hallelujah, Veronica hallelujah, hallelujah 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 hallelujah, hallelujah, Jesus, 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 Kristen Martis, hallelujah, hallelujah, Veronica Castellino, hallelujah, hallelujah, Julia De Souza, hallelujah, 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 Shalini De Souza, hallelujah, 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 Bill hallelujah, Almeida, hallelujah, God, hallelujah, hallelujah, God, hallelujah, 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 Lucy De Cruz, hallelujah, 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 Ria Shiara, la bara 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 bara, hallelujah, Diodita Rebello, hallelujah, hallelujah, Greta De Souza, hallelujah, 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 Sebastian Fernandez, hallelujah, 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 Dominic, Henry, Margaret, Kristen, Milburn, and Joyce, Michael, Pratista, Hilda, Daryl, Galaxy, Dom, Conjola, Jethro, Jane, Andy, Anora, Benedict, Genesia, Giselle, Cinderella, James, hallelujah, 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 Julia, Stephanie, Jason, Stephen, Nancy, Lanit, Anita, Ashley, Lina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lidwin, Valerian, Odd, Sonal, Oddlin, hallelujah, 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 Lucita, hallelujah, Agnello, Ruth, Reese, Maria Ferraro, Pradeep, Praveen, John, Rinna, Algar, Gilbert, Rita D'Souza, Sharon, hallelujah, hallelujah, Cyril, Casey, Cyril Lobo, hallelujah, hallelujah, Victor, Vinuta, Violet, Wilson, Vincent, Winston, Priya, Vita, Jerry, hallelujah, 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 hallelujah. बहुमगळ बाप्पा आमच्या बचावाची एकच नाव तुवे दिलाय आज ते नाव आमच्या वंटार तुवे गलाय आमच्या काळजान तुवे गलाय आमच्या वंटार ते असं ते नाव आमच्या काळजार असं ते नाव आमच्या सडवण्याचे नाव आमच्या बचावाचे नाव आमका सुटका दितले नाव आज त्या नवान मागता या सगळ्या भुरग्यांचे तुझे आशीर्वाद देवाने आज कंच्या अडचणीत अडकळ्यात संपडल्या या हर एक अडकळ्यात अडचणीत तांकां बैराड हर एका पिढेशिवाय तांकां घोण कर आज बहुमकळ बाप्पा त्याच बळवंत जेजूच्या नावान जे बाचावाचे ते आमकां तुवें दिलाय त्याच नावान हे सगळ्या भुरग्यांची आज विशेष आमचे कुटुंब असले भुरगी आमच्या कुटुंब असले हर एक आज या समोरच्या दिसा आशीर्वादी जाऊ दे कितल्या तेंपादान बंद असले वाट आज जेजूच्या नावान मुक्ती जाऊ दे कितले जण आज कितल्या तेंपादान कामाक राखून आसात एक आन्सर राखून आसात आज तांच्या जिवितांत आज तांकां ते आन्सर मेळों दे आज तांकां जाप येवं दे आज तांचे काम उक्ते जावं दे जेजूच्या नावान मागता आमेन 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 आमेन.
उडास दवर ये बोधयाळी स्टोरी बोकड्या तुझा आधार मग तुझी मध्यस्थी सदल्ल पण पुणे लोक मिळासता गेल्लो मुखे एपात्यने धैर्य काढून घेऊन तुझ्याकडे येता या ओंकारीच्या ओंकारी तुझ्याकडे येता मागची अंकार राहता मुनी सल्ला देवपुताचे माई तुझी मागणी तिरस्कार करी नका तुझे काम करतील मुझे मागणी ऐक आणि हा मागते मका आधी आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सोबत असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रज्ञ आणि सदा सर्वता आमेन. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. मग देव तुमका हरेकला आयसो दिस आशीर्वादाने बरोन दी तुमची टेस्टमनी तुमची पेटिशना दांडिया 9900332411 आणि हर एक दिसाचे आमची इंटरसेशनाक जॉईन जाया हर एक दिसा आमची इंटरसेशन राती 10 इंडियाचो टाइम कुवेटचो टाइम 7:30 8:30 दुबयचो टाइम 8:30 9:30 तुमच्या वेळाप्रमाणे जॉईन जाया आम्ही सांगता म्हणून सगळ्या संसारापासून मागे मगच्यानो आणि की मागण्याची गरज असा आज कितलीशी जणां विंगड समस्या नसतात आयच्या ब्रदर प्रकाशाच्या मागणं ऐकून दिला ऐका ब्रदर प्रकाशन आज सांगले कितल्या त्यांनी फोन अटेंड केले आज कितल्या जणां रडोन असतात त्यांच्या भुरग्यांपासून मगच्यानो त्यांच्यापासून आम्ही मागया आज आमच्याही कुटुंबात भुरगे असतात तांकांय आमच्या मागण्याची गरज असा आम्ही हेरांपासून मागताना देव आमच्या भुरग्यांच्या जिवितांत आशीर्वाद घालता देव तुमकां एकला येसो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन बरोवन दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise